नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वॉटर कलर म्हणजे जलरंग हे कशा पद्धतीने वापरायचे असतात त्याची माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा या परीक्षेमध्ये तुम्हाला जर वॉटर कलर जलरंगामध्ये रंगकाम करायचं असेल तर याची बेसिक माहिती आपल्याला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. हे रंग हाताळायचे कसे म्हणजेच वापरायचे कसे हे आपण इथं एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे या पद्धतीचे कॅमल कंपनीचे वॉटर कलर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या ट्यूब्स उपलब्ध होतील. त्यानंतर या प्रकारातील कॅमल आर्टिस्ट वॉटर कलर केक्स हे वड्यांचे जलरंग जरी आपण वापरले तरी काय अडचण नाही, हरकत नाही. हे वापरायचे कसे ही महत्त्वाची बाब आपल्याला इथे अभ्यासायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला ग्रेड परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी या परीक्षेच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एक पुस्तक तयार केलेलं आहे आणि त्यामधला हा एक चॅप्टर आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या पुस्तकामध्ये QR कोड आहे. तुम्हाला जो चॅप्टर अभ्यासायचा आहे, जो घटक अभ्यासायचा आहे, त्याच्या शेजारी तुम्हाला QR कोड मिळणार आहे आणि तो QR कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्या घटकाचा व्हिडिओ पाहायला मिळणार. तर आज आपण वॉटर कलर कसे वापरायचे आहेत ते इथे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता वॉटर कलर कुठल्या कंपनीचे वापरायचे? कुठल्याही कंपनीचे वापरा, तुम्हाला ते वापरून पाहावे लागतील. वापरल्यानंतर त्याचा अनुभव तुम्हाला कसा येतोय, ते तुम्हाला वापरायला सोपे जातात का, ते वापरून पहा आणि मग ठरवा की कुठले वॉटर कलर चांगले आहेत. इथे आपण ट्यूब कलर आणि हे वड्यांचे वॉटर कलर घेतलेले आहेत. हे एकच आहेत. हा जो इथे तुम्हाला खोलगट भाग दिसतोय, इथे या ट्यूब काय केलेले आहेत, काढलेले आहेत. बाकी कलर एकच आहेत, सेमच आहेत. इथे आपण आता यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण पाहतो. या प्रकारचे वॉटर कलर, एक ब्रश लागेल, साधारणतः 5 ते 6 नंबरचा ब्रश लागेल. वॉटर कलर वापरण्यासाठी तुम्हाला पाणी स्वच्छच घ्यावे लागेल, कारण की इथे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे पाण्याची आणि या पांढऱ्या पेपरची महत्त्वाची काय भूमिका आहे. त्यानंतर एक कॉटनचा कपडा आवश्यक आहे ब्रश क्लीन करण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला 3 आयत दिसत आहेत. या आयतामध्ये आपण वॉटर कलरचा फिकट रंग, मध्यम रंग आणि गडद रंग बनवून इथे तो देणार आहोत. आणि या रंगाचा उपयोग जर तुम्ही चित्रामध्ये केला तर ते चित्र 3D टाईप म्हणजे 3 डायमेन्शनल कशा पद्धतीने दिसते त्याचा अभ्यास इथे आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वॉटर कलरमध्ये पांढरा कलर शक्यतो वापरत नसतात. मग पांढरा रंग नसल्यामुळे पांढऱ्या रंगाचा इफेक्ट इथे कसा दाखवायचा, तर हा जो पांढरा पेपर आहे त्या पांढऱ्या पेपरचा उपयोग आपण लाईट फिकट भागासाठी करणार आहोत. आणि पाण्याचा उपयोग म्हणजे रंगामध्ये तुम्ही जर पाणी जास्त घेतलं तर हा वॉटर कलर जलरंग तुम्हाला फिकट करता येईल. म्हणजे जितकं तुम्ही पाणी वापराल जास्त रंगामध्ये तितका रंग तुम्हाला फिकट बनवता येईल. पाणी जर तुम्ही कमी करत गेले, रंग वाढवत गेले तर तो रंग गडद होत जाईल. अशा प्रकारची जर तुमच्याकडे डिश असेल तर त्यामध्ये हे रंग आपण एकत्र करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, किंवा एखादी क्रॉकरी डिश किंवा एखादी आपली जेवणाची जी ताटली असते ती जरी असेल तुमच्याकडे, त्यावर देखील आपण हे रंग कालवू शकतो, एकत्र करू शकतो. पहा, आता इथे मी पाणी घेतलंय. पहा, पाणी स्वच्छ हवंय या पद्धतीने. आणि या पाण्यामध्ये थोडा मी निळा रंग घेतोय. पहा, एकदम कमी रंग घेतलाय मी. आपल्याकडून जर रंग जास्त झाला तर पाणी वाढवा, तो रंग अधिक फिकट होईल. आता हा फिकट रंग आपल्याला इथे द्यायचा आहे. पहा, या पद्धतीने. पहा किती फिकट झालाय तो. त्याच्यात जर आपण अजून रंग वाढवला
तर तो काय होईल, थोडा पहा लगेच त्याची शेड काय झाली, बदलली. हा फिकट रंग इथे आपण देतोय. आता इथे मध्यम रंग आपल्याला करायचा आहे. मध्यम रंग करते वेळी मला रंग जास्त घ्यायचा आहे आणि पाणी कमी घ्यायचं आहे. हे पहा, मध्यम छटेचा निळा वॉटर कलर इथे आपण बनवला आहे. तर याला गडद बनवायचे, इथे रंग जास्त घ्या, पाणी अतिशय कमी घ्या. या पद्धती अशा पद्धतीने आपण पांढरा रंग न वापरता पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून फिकट, मध्यम आणि गडद रंग बनवलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, हे रंग आपल्याला चित्रामध्ये कशा पद्धतीने द्यायचे आहेत पहा. चित्र काढल्यानंतर ते रंगवते वेळी तुम्हाला त्या चित्रावर कुठल्या तरी एका बाजूने प्रकाश योजना किंवा त्या चित्रावर, वस्तूवर, मानवी आकारांवर कुठल्या तरी एका बाजूने प्रकाश आलेला आहे अशी योजना करायची आहे. त्यामुळे आपल्याला एका बाजूने प्रकाश दाखवायचा म्हटल्यानंतर त्या बाजूने फिकट रंग घ्यावा लागेल आणि त्याची अपोजिट साईड, म्हणजे त्याची विरुद्ध बाजू आपल्याला गडद करायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या बाजूने जर प्रकाश दाखवायचा असेल, वरच्या बाजूने, या बाजूने, तर इथे जो आहे तो असा फिकट रंग द्यायचा आहे या पद्धतीने. आता आपण मध्यम छटीचा रंग देतोय, तो इथे देतोय आपण, कारण की प्रकाश वरच्या बाजूने आलेला आहे. म्हणजे सर्वात महत्वाची बाब म्हणजे वॉटर कलर मध्ये फिकट रंगाकडून आपल्याला गडद रंगाकडे जायचं आहे. आधी सुरुवातीला फिकट रंग द्यायचे आहेत आणि नंतर गडद रंगाकडे जायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो फिकट रंगाचा लेयर आहे, कोट आहे, तो आपण पूर्ण या भागाला दिला असता तरी चाललं असतं. नंतर इथे हा दिला असता मध्यम रंग आणि नंतर इकडे गडद दिला असता तरी चाललं असतं. या पद्धतीने याला सुकू द्यायचं आहे, कारण की इथे पहा हा कलर कसा दुसऱ्या रंगामध्ये, फिकट रंगामध्ये मिक्स होतोय पहा. त्यासाठी याला पूर्ण वाळू द्यावा लागते आणि नंतर पुढचे रंग चढवायचे असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला हा गडद रंग द्यायचा आहे. रंग देत असताना एकदम अलगदपणे रंग द्यायचा आहे. ब्रश जर तुम्ही वॉटर कलर मध्ये पेपर मला जर घासला तर पेपर खराब होणार आहे, म्हणजेच तुमचं चित्र खराब होणार आहे. मग एकदम अलगदपणे, एकदम हळुवारपणे, हा असं घासायचं नाही, याच्यावर रगडायचं नाही, एकदम असा अलगदपणे रंग देत चला, म्हणजे तुमचं जे चित्र आहे ते अतिशय फ्रेश असं रंगून होईल. या पद्धतीने पहा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण पांढऱ्या रंगाचा बिलकुल उपयोग केलेला नाही, तर पाण्याचा इथे उपयोग केलेला आहे. इथे जास्त पाणी इथे वापरलंय, त्यानंतर त्यापेक्षा थोडं पाणी इथे कमी केलं, रंग जास्त वाढवला, आणि इथे पाणी एकदम कमी करून रंग जास्त वाढवला. अशा पद्धतीने पण या फिकट, मध्यम आणि गडद रंगाचा उपयोग इथे या बॉक्समध्ये करून त्याला असा 3D इफेक्ट दिलेला आहे. आता हा झाला बॉक्स, परंतु एखादी गोल वस्तू आहे, त्या वस्तूला कसं रंगवायचंय ते देखील आपण इथे पाहूया. समजा या पद्धतीचा एक गोल घन आहे आणि यावर देखील या बाजूने प्रकाश पडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या चकाकणाऱ्या वस्तू असतात, म्हणजे काच असेल, धातूच्या वस्तू असतील, गुळगुळीत वस्तू असतील, त्यावर उच्च प्रकाश पडलेला असतो, त्याला हायलाइट्स म्हणतात. मग तो जर हायलाइट आपल्याला दाखवायचा असेल तर त्या हायलाइटसाठी पेपरचा पांढरा भाग जो आहे जशाचा तसा सोडावा लागतो. म्हणून इथे मी त्याच्या हायलाइटची मार्किंग केलेली आहे, ते आपण पांढरी सोडणार आहोत. आता फिकट रंगाने आपण सुरुवात करू. या बाजूने प्रकाश आलाय म्हणून इकडे फिकट रंग येणार आहे. पहा, इथे उच्च प्रकाशाचा पांढरा भाग तसा सोडलाय आणि इकडून प्रकाश आलाय म्हणून सावली कुठे पडणार आहे, तर या बाजूला पडणार आहे. इथे पडणार आहे मध्यम प्रकाश,
मध्यम छटीचा रंग त्यामुळे इथे दिलाय मी, आणि या बाजूला हा गडद रंग येणार आहे. म्हणजे इकडे काय पडलेली आहे, त्या वस्तूवर सावली पडलेली आहे. शक्यतो ओल्यात जर हे रंग या पद्धतीने आपण वस्तूचे रंग एकत्र केले तर ते परफेक्ट असे मिक्स होतील आणि एक सुंदर इफेक्ट तुम्हाला वॉटर कलरचा मिळेल या पद्धतीने. तर याला सुकू द्यायचा आहे. थोडा हा जो मध्यम प्रकाश आहे त्याने याला अशी आउटलाईन केली मी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे कलर आहेत म्हणजेच वॉटर कलर, जलरंग, हे ट्रान्सपरंट प्रकारातले रंग आहे. याचं नावच आहे जलरंग. म्हणजे इथे सगळी पाण्याची जादू तुम्हाला करायची आहे. पहा, या गोल घनाला आपण ज्यावेळेस कलर केलं त्यावेळेस तो रिअलिस्टिक दिसायला लागलाय. आता हा जो हायलाइट आहे याला तर तुम्ही अजून असं मर्ज केलं पाण्याने या पद्धतीने, तो अजून रिअलिस्टिक वाटेल. आता याची जर तुम्हाला पडछाया दाखवायची असेल, म्हणजे सावली, शॅडो दाखवायची असेल, तर या निळ्यातला जो डार्क कलर आहे पर्शियन ब्ल्यू, तो रंग इथे वापरायचा आहे. जर पर्शियन ब्ल्यू आपल्याकडे नसेल तर या निळ्या रंगामध्ये जर आपण क्रिम्झन रेड हा रंग वापरला घेतला तर त्याची डार्क शेड तुम्हाला मिळेल. शक्यतो वॉटर कलरमध्ये ज्यावेळेस आपण खूप ट्रेन व्हाल त्यावेळेस काळ्या रंगाचा उपयोग करायचा आहे. शक्यतो काळा रंग इथे वापरायचा नाही, त्याने तुमचं चित्र खराब होऊ शकते. आता इथे आपल्याला पडछाया द्यायची. पहा, याची देऊ, या बॉक्सची पडछाया आधी देऊ आपण या पद्धतीने, ते अजून रिअलिस्टिक वाटेल. आता इथे थोडा सोपा असा उपाय आपल्याला करायचा. आता पाणी घ्या, स्वच्छ असं पाणी, ब्रश मधलं पाणी कमी करा आणि याला असं इथे या रंगा शेजारी सोडा. म्हणजेच तो रंग त्यामध्ये मिक्स होईल आणि असं त्याला पुढे पुढे ओढत राहा. आपल्याला सावली किती दूर दाखवायची त्या पद्धतीने ती सावली या पद्धतीने अशी त्या पेपरमध्ये अशी मर्ज करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता या गोल घनाला देखील आपल्याला शॅडो द्यायचे आहे. जवळ जी शॅडो आहे ती एकदम डार्क अशी दाखवायची आहे आणि स्वच्छ अशा पाण्याने पुढे ती मर्ज करायची आहे. थोडा त्यामध्ये निळ्या रंगाचा अंश घ्यायचा आहे कारण त्याचं रिफ्लेक्शन खाली पृष्ठभागावर सावलीमध्ये येणार आहे. या पद्धतीने हे आजचं जे ट्युटोरियल आहे ते एकदम बेसिक प्रकारातलं आहे. जे एकदम बिगिनर्स आहेत, जे सुरुवात करतायत वॉटर कलर वापरायला, त्यांच्यासाठी एकदम सुरुवातीचा जो घटक आहे तो इथे मी शिकवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वॉटर कलर वापरायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, रंग तुम्ही कुठलाही घ्या. समजा या ब्ल्यू ऐवजी रेड घेतला, ग्रीन घेतला, व्हायलेट घेतला, कुठलाही घ्या, पद्धत हीच वापरायची आहे. पण आता इथे मी तुम्हाला काही वॉटर कलर मध्ये मी चित्र काढलेले आहेत, त्याची व्हिडिओज चॅनलवर अवेलेबल आहेत. आता इथे काचेचा ग्लास, टोमॅटो, इथे व्हाईट रंग मी वापरलेला नाही, तर पेपरचा व्हाईट भाग इथे सोडलेला आहे. आता इथे पूर्णपणे पेपरचा जो व्हाईट भाग आहे, पांढरा भाग आहे, तो इथे मी तसाच सोडलेला आहे. आणि याच्या शेजारची जी रंगछटा आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही वॉटर कलरचा जर जास्त सराव केला तर नक्कीच या वॉटर कलरवर तुम्ही प्रभुत्व मिळवू शकाल. चांगल्या पद्धतीचं अशा पद्धतीचं काम तुम्ही यामध्ये करू शकाल. पाहता येथे या मेमरी ड्रॉइंगला मी वॉटर कलरने कलर केलंय. मेमरी ड्रॉइंगसाठी हा उत्तम पर्याय आहे. फास्टमध्ये तुम्हाला रंगकाम कमी वेळेमध्ये करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरच्या भागामध्ये आपण पोस्टर कलर कशा पद्धतीने वापरायचे त्याच्या बेसिक्स ज्या गोष्टी आहेत
ते आपण येथे पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.